संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी श्रीदेव कोळंबा जत्रा मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या गर्दीत पार पडली। मटण भाकरीच्या प्रसादासाठी ही जत्रा प्रसिद्ध आहे। महाप्रसादासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या। केवळ सिंधुदुर्गच नाही तर महाराष्ट्रातून श्रीदेव कोळंबा जत्रोत्सवासाठी भाविक मोठ्या श्रद्धेनं, आस्थेनं नवस फेडण्यासाठी येतात। सकाळच्या वेळी पूजा झाल्यानंतर कोंबडी, बकऱ्यांचा मान देऊन नवस फेडले जातात, तर सायंकाळच्या वेळी खास भाकरी आणि मटणाचा महाप्रसाद असतो। या प्रसादासाठी मोठ्या संख्येनं रांगा लागल्याचं पाहायला मिळतं। त्यासाठी चोख नियोजन केलं जातं।
मंडळाचे अध्यक्ष नागेश मोरे यांनी उत्तमरित्या नियोजन करत या जत्रोत्सवामध्ये येणाऱ्या भाविकांना कळंबा देव सुखी ठेवेल अशी प्रार्थना केली. आज जो उत्सव आमच्याला आज सिंधुदुर्ग पुऱ्या महाराष्ट्र देशातून माणसं आली आणि उत्सव एवढा चांगल्या रीतीने भरला की ह्या देवाच्या कृपेमुळेच आम्ही हे सगळं करू शकतो. आणि आमचे कार्यकर्ते कार्यरत काम करून ह्या उत्सवाला दरवर्षी भरभरारी मिळते. आणि चांगल्या आता समाप्तीचा सुद्धा कार्यक्रम कुठेही लोकांची भांडणं क्लेम हे वाद न होता प्रसादी चांगल्या प्रकारे लोकांनी घेऊन आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सगळ्यांना मान सन्मान देऊन लोकांना आपापल्या घरी पाठवलं. अलोट गर्दी झालेली आज संध्याकाळी गेल्या वर्षात तुलनेत देखील जास्त गर्दी होती, त्याबद्दल काय सांगा? दरवर्षी 4,000 ते 5,000 लोक दरवर्षी वाढत असतात. त्याप्रमाणे या ठिकाणी जास्तीत जास्त लोक वाढली, अल्लोट गर्दी झाली असा लोकांच्या भावना आहेत. आणि लोकही चर्चा आमच्याशी करत होती हे कसं काय सांभाळता तुम्ही लोक. तर आमचा हात श्रीदेव कोळंबा हा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहून सगळ्यांना आमच्याकडून काम करून घेत असतो. श्रीदेव कोळंबा जत्रोत्सवानिमित्त भाविकांनी लोट गर्दी केलेली आहे नांदगाव या ठिकाणी. नांदगाव या ठिकाणी प्रत्यक्ष जी लाईव्ह दृश्य कोकणचा लाईव्हच्या माध्यमातून आपण सकाळीपासून पाहिली आहेत की आता ही सकाळची जी मुख्य रांग होती ती अजून देखील या रस्त्यापर्यंत आहे. आता वाजलेले आहेत हे रात्रीचे रात्रीचे 8 वाजलेले आहेत तरी देखील ही रांग आपण पाहतो की रस्त्यापर्यंत आहे, रस्त्याच्या पुढेपर्यंत आहे. तशाच पद्धतीने दुसरी देखील एक रांग आहे, ही दुसरी देखील रांग आहे ती देखील अजून मोठी आहे. आणि जत्रेचे स्वरूप आपण पाहिलं आहे की अलोट गर्दी ह्या जत्रेला आता झालेली आहे. दुसरी देखील लाईन ही मोठ्या प्रमाणात आहे आणि ही देखील रस्त्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की लाईव्ह दृश्य ही कशा पद्धतीने मोठी गर्दी या जत्रोत्सवाला झालेली आहे. कोळंबा जत्रोत्सवाला ही दुसरी रांग आपण पाहतो आहोत की अजूनपर्यंत रस्त्यापर्यंत ही रांग आहे. आणि हे देखील लहान मुलांची खेळणी दुकाने त्यानंतर वेगवेगळे दुकाने देखील इथे आलेली आहे जत्रेसाठी. भाविकांची अलोट गर्दी येथे आपण पाहिली की कशा पद्धतीने ही मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे भाविकांनी. तुम्ही कणकवलीवर आला दर्शनासाठी काय सांगताय? काय म्हणताय? कणकवलीवर आला दर्शनासाठी काय सांगताय? काय भाविकांचा जोरदार गर्दी आहे. भाविक मोठ्या संख्येने अलोट गर्दी झालेली आहे. सकाळी दर्शन देखील घेतलं आपण आणि नवस्पीडीसाठी आपण काय सांगताय? त्या भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. ठीक आहे. हे जे भाविक आहेत ते कणकवली तसेच पूर्ण महाराष्ट्रातून सर्व भाविक हे येत आहेत आणि आपण पाहिलं की कशा पद्धतीने अलोट गर्दी या जत्रेला झालेली आहे. ही दृश्य आपण पाहिली, ही लाईन देखील मोठ्या संख्येने येथे दिसत आहे. त्यापैकी कोणाची ही अडचण येऊ नको. सुरक्षित यश मिळून दे. जर यश आले तर पुढील वर्षी या जत्रोत्सवाची जय्यत तयारी आधीच 8 दिवस सुरू होती आणि त्या जत्रोत्सवासाठी देखील तळवडे त्यांची गर्दी आपण पाहत आहात. तो एकत्रित घर बांधत होते. अलोट गर्दी पूर्ण झाले. दोघांनाही
निश्चित रक्कम भरली, मात्र अलीकडे संपूर्ण घर आपल्याच आपल्याला असल्यामुळे यावरती भरती तयार झाली आहे. मात्र खर्च झालेली रक्कम देण्याबाबत ही खर्च केली तर तुला सदर रक्कम देण्यात तुम्ही कुठून आलात? कणकवली मोठी गर्दी झालेली आहे, काय सांगता इथे? भक्तिभावाने नमस्कार केला. नियोजन कमी पडतं, बाकी हे व्यवस्थित आहे. व्यवस्थित आहे. प्रसाद घेतला, दरवर्षी येता तुम्ही दर्शनासाठी, काय सांगता? दरवर्षी येतो, दरवर्षी आणि भक्तिभावाने येतो. वाटत नाही माणसाचं काय तिथून जावं तिथून नाही आज दिवसभरामध्ये हा जत्रोत्सव साजरा झाला आहे. आपण पाहतो की सकाळपासून जत्रोत्सव सुरू झाल्यानंतर नवसपेढी, त्यानंतर गाणी, त्यानंतर मग सर्व जे आहेत ते नियोजन तसंच श्रीदेव कोळंबा जत्रोत्सवाच्या माध्यमातून करण्यात आले आणि त्यामुळे आता देखील ही ज्या रांगा आहेत त्या रस्त्यापर्यंत आहेत. मोठ्या संख्येने भाविक इथे आलेले आहेत आणि प्रत्येकजण दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि ही जी रांग आहे ती अजून देखील मोठी सुरूच आहे. सर्व जे नियोजन आहे ते खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे आणि भाविक येथे मोठ्या संख्येने येत आहे. त्यामुळे अलोट गर्दी
अलोट गर्दी आपण पाहिली की ह्या संपूर्ण जत्रोत्सवाच्या निमित्त ही अलोट गर्दी आपल्याला दिसत आहे. सकाळपासून आपण जर दृश्य पाहिली की ह्या जत्रोत्सवाची सकाळी 7 वाजता विधिवत पूजा होऊन नंतर मग गारणे घालून आणि नंतर मग दर्शनासाठी सुरुवात झाली. गारणे मांडण्यात आले, नवीन गाराणी सुरुवात झाली घेण्यासाठी आणि नंतर मग दुपारी एक सायंकाळी 4च्या दरम्यान भाकरी आणि मटण भाकरीच्या प्रसादाला सुरुवात झाली आणि मटण भाकरीच्या प्रसादानंतर सर्वच भाविक हे प्रसादासाठी आता येथे दाखल झालेले आहेत. मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि आत्ताच्या घडीला ही भाविकांची अलोट गर्दी झालेली आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने ह्या भाविक आहेत ते दर्शन घेत आहेत, तसेच महाप्रसाद घेत आहेत, मटण भाकरी देखील प्रसाद घेत आहेत आणि आपल्या घरी जात आहेत. त्यामुळे अलोट गर्दी एक आपल्याला इथे पाहायला मिळाली. मेटपुतडे कोकण सात कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.